जय श्री कृष्ण. अध्याय 3. कर्मयोग. श्लोक क्रमांक 33. सदृशं चेष्टते स्वस्याः प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रहः किं करिष्यति. या श्लोकाचा थोडक्यात अर्थ असा: सर्व प्राणी प्रकृतीच्या वळणावर जातात, म्हणजेच आपापल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्मे करतात. ज्ञानीसुद्धा आपल्या स्वभावानुसारच व्यवहार करतो. मग ह्या विषयात कोणाचाही हट्टीपणा काय करेल? या जगात सर्व प्राणी आपापल्या स्वभावानुसारच वागतात. अर्जुन स्वभावतःच क्षत्रिय अर्थात योद्धा असल्याने भगवान श्रीकृष्ण त्याला येथे सांगत आहेत की शेवटी तुझा योद्धा स्वभाव तुला युद्ध करायला उद्युक्त करेलच. त्यामुळे तू हट्ट न करता युद्धाला तयार हो. पुढील श्लोक उद्या. धन्यवाद. जय श्री कृष्ण.